इति शंकर उवाच आसीत् पुरा द्वापरान्ते पुंडरीको महामुनिः तपस्वाध्याय निरतो भक्तिमान गरुडध्वजे सत्यवादी जितक्रोधो जितेन्द्रिय गुणसदा चंद्रभागा पुष्करिणी निर्मिता विश्वकर्मणा सर्व पाप प्रशमनी दर्शनान मुक्तिदान नृणाम। परमात्मा पंढरीनाथाच्या कृपेने आजपासून आळंदी क्षेत्रामध्ये आपण विठ्ठल कथेच्या संबंधात विचार पाहणार आहोत। परमात्म्याची कथा आपण नेहमीच पाहत असतो, पण भागवताच्या माध्यमातून भगवंताची कथा करण्याचा पाहण्याचा आपला नेहमीचा प्रघात आहे। पण त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने परमात्मा पंढरीनाथाच्या संबंधातच विशेष रीतीने काहीतरी विचार आपल्याला ऐकायला मिळाला। पुराणाच्या आधाराने आपल्याला त्याचं चिंतन करता आलं तर बरं होईल असा विचार आला आणि हा परमात्मा पंढरीनाथाच्या कथेचा विचार डोळ्यासमोर आला आणि त्याच्या त्या पद्धतीने आपण आजपासून त्या कथेच्या विचाराला लागलेलो आहोत। विठ्ठल परिवाराने ही कथा आयोजित केली। परमात्मा पंढरीनाथाची कथा आणि ज्ञानोबराच्या आळंदी क्षेत्रामध्ये पांडुरंगाचाच अवतार असलेले ज्ञानोबराय, महाविष्णूचा अवतार असलेले ज्ञानोबराय। आपल्याकडे संतांनी अशी पद्धत सांगून ठेवलेली आहे। शास्त्रकारांचे चिंतन असं आहे की संताच्याकडे जावं आणि देवाच्या गुणाने वाद घ्यावेत, देवाकडे जावं आणि संतांच्या गुणाने वाद घ्यावेत। त्याच्यावर अधिक प्रसन्नता त्या देवाची आणि संतांची आपल्याला प्राप्त होते। देवाच्या समोर बसून देवाचे गुणानुवाद गाण्याच्या पेक्षा देवाच्या समोर बसून संतांचे गुणानुवाद गा। पंढरपूरला गेल्याच्या नंतर तिथे ज्ञानोबराचं महत्त्व वर्णन करून पांडुरंगाला ऐकवा। तुकोबाराच्या संबंधाने काही कथा जर करायची झाली तर ती पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या समोर करा, त्याच्याने पांडुरंगाचा संतोष विशेष प्राप्त होईल। भगवंताची कथा भगवंताच्या समोर करणे याच्यापेक्षा भगवंताच्या समोर संतांची कथा करणे, साधूची कथा करणे याच्या देवाला जास्त आनंद आहे। आणि साधूच्याकडे आल्याच्या नंतर त्या साधूची कथा करण्याच्या पेक्षा त्या साधूच्या समोर परमात्म्याची कथा जर आपण करायचा प्रयत्न केला साधूला विशेष आनंद आहे। हे चिंतन लक्षात घ्या। हरिहराच्या संबंधामध्ये सुद्धा प्रमाणामध्ये असं चिंतन आपल्याला पाहायला सापडतं। हरीच्या समोर जाऊन हराचं गायन करा, हराच्या समोर जाऊन हरीचं गायन करा, विशेष संतोष आहे। पांडुरंगाच्या समोर जाऊन जर आपण भगवान शंकराच्या महत्व चिंतनाचा विचार मांडायला लागलो पांडुरंगाला अधिक संतोष आहे। आणि सिद्धेश्वराच्या समोर बसून आपण जर पांडुरंगाचे गुणानुवाद गायला लागलो अधिक संतोष आहे। दोन्ही दृष्टीने जर आपण चिंतन केलं तर सिद्धेश्वराच्या क्षेत्रात बसून पांडुरंगाची कथा करणं आणि ज्ञानोबराच्या क्षेत्रात बसून पांडुरंगाची कथा करणं दोन्ही दृष्टीने महत्वाचं आहे। ज्ञानोबराच्या क्षेत्रामध्ये बसून पांडुरंगाची कथा करणं म्हणजे साधूच्या समोर परमात्म्याची कथा करणं आहे आणि सिद्धेश्वराच्या समोर पांडुरंगाची कथा करणं म्हणजे हराच्या समोर बसून हरीच्या संबंधाने चिंतन व्यक्त करणं आहे। या दोन्ही दृष्टीने आपल्या कथेतून सिद्धेश्वराचा आणि ज्ञानोबराचा विशेष संतोष प्राप्त करून घेण्याची व्यवस्था आपल्या सर्वांच्यासाठी झाली, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे। ज्ञानोबरासारख्या साधू पुरुषाचं ज्या क्षेत्रामध्ये कायमचं वास्तव्य आहे अशा क्षेत्रामध्ये एखादा क्षण राहायला मिळालं तरी मनुष्याचं भाग्य विशेष आहे असं संतांचं चिंतन आहे। आपल्याला तरी या निमित्तानं 5-5 दिवसपर्यंत अखंड ज्ञानोबराच्या क्षेत्राचा वास घडायला लागला, आनंदाची गोष्ट आहे। इथली विद्यार्थी मंडळी, इथली शिक्षक मंडळी, इथली गुरुजन मंडळी या सगळ्या लोकांचं इथं कायम राहणं जे आहे ते त्यांच्या केवढ्या मोठ्या भाग्याचं, किती मोठ्या पुण्याचं फलस्वरूपात त्यांना प्राप्त झालेलं हे चिंतन आहे, हे लक्षात घेणं कठीणच आहे। हा भाग वेगळा, पण आपल्याला जे 4-5 दिवस या कथेच्या निमित्ताने या स्थानामध्ये राहायला मिळणार आहे, ज्ञानोबराची विशेष कृपा आपल्यावर काहीतरी झाल्याच्या शिवाय हे घडलं असं म्हणताच येत नाही। काहीतरी आपल्याकडून पुण्यकर्म घडलेलं आहे, काहीतरी ज्ञानोबराची सेवा आपल्याकडून घडलेली आहे। ज्ञानोबरांना ती सेवा मान्य झालेली आहे म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज आपल्याला या क्षेत्रामध्ये 4-5 दिवस राहू द्यायला तयार झाले असं म्हणायला हरकत नाही, नाहीतर राहू देत नाही ज्ञानोबराय। एखादा दिवसाला काही तासापुरता राहिला लगेच ज्ञानोबराय त्याला बाहेर काढतात, पण अधिक कालपर्यंत ज्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या चरण सान्निध्यामध्ये राहण्याचं भाग्य मिळालं त्यानं काहीतरी पुण्यकर्म केलं निश्चित आहे। सगळ्याच्या सगळ्या सत्कर्माचा परिपाक जर काही असेल तर संसिद्धीर हरितोषणम हे जसं भागवतात चिंतन आहे त्याच पद्धतीनं संसिद्धीर संततोषणम असं सुद्धा आपल्याला म्हणता येतं। आपण केलेल्या सगळ्याच्या सगळ्या पुण्यकर्माच्या योगाने आपल्याला लाभ काय करून घ्यायचा आहे तर कृष्णे भक्ती ही साध्यते, भगवंताची भक्ती आपल्याला साध्य करून घेणं हे सगळ्या पुण्यकर्मातून साधायचं। आपण तपश्चर्या केली, आपण स्वाध्याय केला, आपण आतापर्यंत वेगळी सत्कर्मानुष्ठानं केली, या सत्कर्मानुष्ठानातून आपल्याला भगवंताच्या संबंधाने प्रेम निर्माण झालं जर नाही तर हा केलेला सगळा सत्कर्मानुष्ठानाचा भाग म्हणजे श्रम एव हि केवलम। स्वतःने भागवतात सांगितलं की नुसते श्रम ठरतात, ते सत्कर्म ठरत नाही। सगळ्या सत्कर्मानुष्ठानातून भगवंताच्या संबंधाने प्रेम निर्माण झालं पाहिजे। तसं इथं आल्याच्या नंतर आपल्याला असं म्हणता येतं की सगळ्या सत्कर्मानुष्ठानातून
ज्ञानोबराच्या विषयी आपल्या अंतःकरणामध्ये विशेष श्रद्धाभाव जर निर्माण झाला तर आपलं सगळं सत्कर्म सफल झालं असं समजा, नाही तर कोणत्याही कर्मातून आपल्याला खरं फल मिळालं नाही असं समजायला हरकत नाही. ज्ञानोबराची कृपा आहे. 5 दिवसपर्यंत ज्ञानोबर आपल्याला ठेवून घ्यायला तयार झाले. 5 दिवसपर्यंत आळंदी क्षेत्रानं आपल्याला जागा दिली. 5 दिवसपर्यंत इंद्रायणीने आपल्याला थोडंफार तरी त्याच्या सन्निधानामध्ये राहण्याचं, तटावर राहण्याचं, त्याचं अवगाहन करण्याचं, अवलोकन करण्याचं, आचमन करण्याचं भाग्य दिलं. मोठ्या भाग्याचा योग आहे. आपली सगळी सत्कर्म फलद्रूप झाली असं म्हणायला हरकत नाही. ज्ञानोबराची विशेष कृपा आपल्यावर झाली म्हणायला हरकत नाही. सिद्धेश्वराची विशेष कृपा आपल्यावर झाली म्हणायला हरकत नाही. आणि या नुसत्या सन्निधानामध्ये या सर्वांच्या आपण राहणार आहोत असं नाही, तर त्यांच्या सन्निधानात राहून त्यांच्या समोर बसून आपल्याला परमात्मा पंढरीनाथाच्या संबंधानं, पुराणाच्या आधारानं विठ्ठल कथा करायला मिळते. हा विशेष भाग्याचा योग म्हणायला हरकत नाही. योगायोगाजून त्याच्यातल्या त्याच्यात आज आचार्यांची जयंती आहे. वैशाख शुद्ध पंचमी ते वैशाख पौर्णिमा या 10 दिवसामध्ये आचार्यांचा जन्म निश्चित कोणत्या दिवशी झाला हे माहिती नाही इतिहासाला. म्हणून पंचमीपासून पौर्णिमेपर्यंत आचार्यांचा जयंती उत्सव कधीही साजरा करण्याची अनेक ठिकाणची पद्धत आहे. आचार्य पीठामधून सुद्धा काही ठिकाणी पौर्णिमेला आचार्यांची जयंती होते आणि काही पीठांमध्ये आचार्यांची आजच्या दिवशी जयंती होते. पण आजच्या दिवशीच्या जयंतीला अधिक मान्यता आहे. वैशाख शुद्ध पंचमी हा आचार्यांचा जन्मदिवस अधिक लोकांना मान्य आहे आणि त्या दिवशी आपल्याला या ठिकाणी ही कथा सुरू करता येते. मोठा भाग्याचा योग आहे. जगद्गुरु शंकराचार्यांनी सर्व दार्शनिकांमध्ये आपल्या सिद्धांताची जशी स्थापना केली तशी सर्व दार्शनिकांना सुद्धा परब्रह्मलिंगम म्हणजे पांडुरंगम म्हणून परमात्म्याची ओळख करून देणारे आचार्यच आहेत. दार्शनिकांमध्ये परमात्मा पंढरीनाथाची ओळख कोणी पहिल्यांदा करून दिली हे जर इतिहासाला आपण विचारलं तर मागच्या सगळ्या लोकांना पहा. आचार्यांच्या अगोदर आलेला कोणताही दार्शनिक, भक्तभाविक नाही, दार्शनिक म्हणतो मी, दर्शनशास्त्राच्या संबंधानं काही विशेष मताची योजना करणारा, मांडणी करणारा, आपला स्वतंत्र सिद्धांत सांगणारा असा कोणीही दार्शनिक आचार्यांच्या अगोदर परमात्मा पंढरीनाथाचं महत्व जगाला सांगणारा भेटला नाही. पण जगद्गुरु शंकराचार्य मात्र परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाकरता म्हणून पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्याच्या नंतर त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पांडुरंगाचं दर्शन घेतल्याच्या नंतर त्यांना परमात्मा पंढरीनाथ म्हणजे सामान्य कोणी दैवत वाटलं नाही, तर हे परब्रह्म लिंग आहे. परब्रह्म लिंग म्हणजे सूचक, ज्ञापक असा अर्थ नाही बरं का. परब्रह्माचा मूर्त आविष्कार. आचार्यांनी लगेच पांडुरंगाच्या संबंधाने 8 श्लोकातून वर्णन करून अष्टकाची रचनाच करून टाकली. महायोगपीठे तटे भीमरथ्याः वरम पुंडरीकाय दातमुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तम आनंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. हे आचार्यांचं स्तोत्र आपल्याला सगळ्या कानावर आहे. हे आचार्यांनी दर्शनशास्त्राचं स्वतंत्र रीतीने चिंतन जगाला सांगणारे आचार्य, अद्वैत वेदांताचा सिद्धांत सगळ्या जगाला सांगणारे आचार्य, ते आचार्यांनी आपल्याला परमात्मा पंढरीनाथांची दार्शनिकात पहिल्यांदा ओळख करून दिलेली पाहायला सापडते. त्या सगळ्या दार्शनिकामध्ये परमात्मा पंढरीनाथाचा सर्वप्रथम परिचय करून देणारे जे जगद्गुरु शंकराचार्य, त्यांच्या जयंतीच्या विषयी आपल्याला ही कथा करायला प्रारंभ करता येतो. हा सुद्धा एक भाग्याचाच योग आहे. हे सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांच्याच मनात होतं म्हणून घडतं, नाहीतर नाही. आपण कितीही योजना करा, कथेच्या संबंधानं तिथीचा निश्चय करत असताना आपण कोणती तिथी कथेकरता निवडावी याच्याबद्दल विचार करताना आचार्यांच्या जयंतीचा दिवस बघूनच आपण तिथीचा निर्णय केलेला नव्हता. माझी एक 5 दिवसाची सलग सवड कधी आहे हे पाहिलं होतं आणि तिथी निवडली होती. पण त्या तिथीमध्ये पहिली तिथी आचार्यांची जयंती आली हे आजच मला कळाले. भाग्याचाच योग आहे. ज्ञानोबराच्या मनात होतं आचार्यांच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही सगळं चिंतन करायला लागला तर हे सगळं कसं भाग्याचं आहे आपल्याला लक्षात घेता येईल. आपण कोणीतरी सामान्य आहोत असं म्हणत बसण्यापेक्षा आपण फार मोठे भाग्यवान आहोत अशा पद्धतीने विचार करत जर वारकरी पुढे गेला ना, ते काय आहे, धर्मशास्त्रानुसार विश्वदेव नावाच्या देवता आहेत आणि त्या विश्वदेव नावाच्या देवता सतत फिरत राहतात आणि फिरत राहणारे ते देवता आपल्याजवळून जाता जाता आपलं बोलणं ऐकून तथास्तु म्हणतात आणि त्यांनी तथास्तु म्हणलं की ते जसंच्या तसं होतं. म्हणून माणसाने कधी आमचे गुरुजी सांगायचे, मी फार वेडा आहे, मला काही कळत नाही, मी फार दरिद्री आहे, माझ्याजवळ पैसा नाही. रडत बसू नये म्हण, मी वेडा असं कधीच म्हणायचं नाही. मी वेडा असं म्हणलं त्या विश्वदेवानं जवळून जाता जाता तथास्तु म्हणलं की पागलच व्हावं लागतं.
मी वेडा आहे म्हणण्याच्या पेक्षा मी ज्ञानोबाराचा दास आहे, मी तुकोबाराचा दास आहे, मी संताचा सेवक आहे, मला ज्ञानोबाराच्या वचनाचा अभ्यास करायचा आहे, माझ्या बुद्धीला अजून ज्ञानोबाराचं वचन कळलं नाही, मला तुकोबाराचा अभंग अजून कळाला नाही, आकलन झालं नाही, मला त्यांची कृपा पाहिजे, मला त्याचं आकलन व्हावं, अशी भावना. वेडा म्हणण्याच्या पेक्षा या बोलण्यामध्ये सुद्धा मला काही कळत नाही हेच जे व्यक्त व्हायला लागलं, पण हे कळत नाही म्हणता म्हणता हे कळालं पाहिजे अशी आकांक्षा आपण व्यक्त केली. त्या विश्वदेवाने जर आपल्याला तथास्तु म्हणलं तर कळायची व्यवस्था होते. आणि त्या पद्धतीने जर आपण विचार करायला लागलो तर आपल्याला काय, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण इथे येऊन बसलो, घरदार सोडून बसलो, असलं रडत बसण्याच्या पेक्षा ज्ञानोबाराने बोलावलं म्हणून आलो, आचार्यांच्या जयंतीच्या दिवशी आपल्याला ज्ञानोबाराने सुरू करायला अवसर दिला म्हणून आपण सुरू करायला लागलो, सिद्धेश्वराच्या समोर म्हणजे हराच्या समोर हरीचं गायन करण्याचा भाग्ययोग आपल्याला प्राप्त झाला म्हणून ही आपली कथा सुरू झाली. असं जर अनुकूल पद्धतीचं चिंतन आपण करायला लागलो तर विश्वदेवाने तथास्तु म्हणून सांगितलं तर सिद्धेश्वराचा संतोष नक्की प्राप्त होईल ना, ज्ञानोबाराचा संतोष नक्की प्राप्त होईल ना, इंद्रायणी आपल्यावर प्रसन्न होईल ना, आळंदी क्षेत्र आपल्याला पूर्णपणे कृपाप्रसाद करील ना. या सगळ्यांची कृपा प्राप्त व्हावी या दृष्टीने आपण चिंतन करतो, दुसरं काही नाही. हरीच्या समोर हरामोर हरीचं गायन करा, त्या पद्धतीने सिद्धेश्वरासमोर परमात्मा पंढरीनाथाची कथा. पांडुरंगाची कथा म्हणजे काय आहे असं जर कोणी विचारलं तर पांडुरंगाची कथा आपल्याला जी पाहायची आहे ना ती 2-3 पुराणाच्या आधाराने मी पांडुरंगाची कथा आपल्यासमोर प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करणार आहे. बरं का, सगळं जमल किती हा भाग वेगळा आहे. परमात्मा पंढरीनाथाची कथा करायची, आळंदी क्षेत्रामध्ये करायची, एवढं लक्षात आल्याच्या नंतर पांडुरंगाच्या संबंधाने पौराणिक संदर्भात काय काय मिळतं याचा विचार जेव्हा मी केला किंवा चातुर्मास्यामध्ये या विठ्ठल परिवारातलीच काही मंडळी आपल्याकडे चिंतनाला जेव्हा होते तेव्हा त्यांच्यासमोर आपण पद्मपुराणाच्या आधाराने, पद्मपुराणामध्ये 32 अध्यायातून परमात्मा पंढरीनाथाचा महिमा आलाय. स्कंद पुराणातले 12 अध्याय आपल्याला असे पाहायला सापडतात की ते परमात्मा पंढरीनाथाचं पांडुरंग क्षेत्राचं महत्व सांगतात. आणि एक विष्णू पुराणांतर्गत म्हणून पांडुरंग महात्म्य पाहायला सापडतं. 6 अध्याय असे आहे पण अतिशय मौलिक आहे. पद्मपुराण आणि हे स्कंद पुराण या 2 पुराणातून आलेलं जे परमात्मा पंढरीनाथाचं महात्म्य आज उपलब्ध असलेल्या त्या संहितामधून स्कंद पुराणाची जी संहिता आपल्याला आज उपलब्ध आहे त्या संहितेमध्ये हे 12 अध्याय मिळत नाहीत. पद्मपुराणाची जी संहिता आज बाजारामध्ये उपलब्ध आहे आपल्याला त्या संहितेमध्ये पद्मपुराणामध्ये आलेलं म्हणून परमात्मा पंढरीनाथाचं जे 32 अध्यायाचं महात्मा आहे ते उपलब्ध नाही. आणि विष्णू पुराण जे प्रसिद्ध आहे आज आपल्याला उपलब्ध होऊ शकतं त्या संहितेमध्ये हे परमात्मा पंढरीनाथाचं महात्म्य सांगणारे जे 6 अध्याय आपल्याकडे पंढरीला उपलब्ध आहेत ते अध्याय नाहीत. कुठंही आपल्याला उपलब्ध असलेल्या कोणत्याही पुराणामध्ये पांडुरंगाच्या संबंधाने कथा सांगणारे हे अध्याय उपलब्ध नाहीत. मग प्रक्षेप मानायचा काय याला असं कोणी जर विचारलं तर हा प्रक्षेप नाही. प्रक्षेप नाही कशावरून म्हणायचं, ज्या अर्थी तुकाराम महाराजासारखा संत महात्मा, नामदेवरायासारखा संत महात्मा या पौराणिक संदर्भाचा आधार घेऊन पंढरी महात्म्य सांगतो. तुकाराम महाराजांनी पद्मपुराणाचा आधार घेऊन कथा सांगितली, मी प्रमाणाशी बोलतो. नामदेवरायाने परमात्मा पंढरीनाथाची कथा पंढरी महात्म्य व्यक्त करत असताना स्कंद पुराणाच्या आधाराने ते सांगितलं असं मला निश्चित म्हणता येतं. कशावरून, त्यांची प्रमाण आपल्याला मी सांगतो. स्कंद पुराणात या पौराणिक विठ्ठल कथेची रचना कशा पद्धतीच्या या संदर्भात जर आपण विचार केला तर स्कंद पुराणामधलं परमात्मा पंढरीनाथाचं जे महात्म्य आहे ते 88,000 ऋषींना स्कंदाने पहिल्यांदा काहीतरी पुराण सांगितलं, स्कंद पुराण सांगितलं. आणि सगळं स्कंद पुराण ऐकून झाल्याच्या नंतर त्या 88,000 ऋषींनी स्कंदांना विचारलं की म्हणे तुम्ही आम्हाला पुराण सांगितलं, अनेक तीर्थांची वर्णनं केली, अनेक क्षेत्रांचं महात्म्य आम्हाला सांगितलं, अनेक देवतांचा महिमा आम्हाला सांगितला, अनेक साधू पुरुषांचा महिमा आम्हाला तुम्ही सांगितला, पण असं एखादं तीर्थ, असं एखादं क्षेत्र, अशी एखादी देवता आणि असा एखादा संत आम्हाला निवडून सांगा की ज्या संताच्या दर्शनानं सगळ्या संताच्या दर्शनाचं फल मिळेल, ज्या देवाच्या दर्शनानं सगळ्या देवाच्या दर्शनाचं फल मिळेल, ज्या तीर्थाला गेल्याच्या योगानं सगळ्या तीर्थाच्या अवगाहनाची फलश्रुती प्राप्त होईल आणि ज्या क्षेत्राच्या संचारानं, ज्या क्षेत्राच्या दर्शनानं आम्हाला सगळ्या पापाचा नाश साध्य होईल, असं एखादं तीर्थ, क्षेत्र, देव आणि संत आणि सगळंच्या सगळं एक केंद्रित असलेलं, एका स्थानात असलेलं असं आम्हाला पाहिजे. म्हणून असं काही सांगू शकता? स्कंदाने सांगितलं मला सांगता येत नाही आणि मला सांगता येत नाही असं स्कंदाने सांगितल्याच्या नंतर सगळे ऋषी म्हणायला लागले मग आमच्या जिज्ञासेचं काय? आपण सांगावं, आपण आतापर्यंत आम्हाला बोलत आलात, आपण आमच्या सगळ्याच्या सगळ्या जिज्ञासा शांत करत आलात, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला लागलो की बाबा ही जिज्ञासा आमची शांत करा, काहीतरी सांगा.
आपण म्हणता की आम्हाला सांगता येतं, मला काही माहिती नाही. तसं तुम्हाला माहिती नाही, मग आमच्या जिज्ञासेचं काय? स्कंदाने सांगितलं मला जरी कळत नसलं तरी तुम्हाला कळवून देणारा महात्मा मी भेटू शकतो ना. माझ्या ठिकाणी ते ज्ञान नाही, म्हणून असं ज्ञान नसलेला महात्मा मला ठाऊकच नाही असं कुठं झालंय? तसं ज्ञान असलेला एक महात्मा माझ्याकडे आहे. कोण? माझा बाप आहे. बाप कोण? भगवान शंकर. भगवान शंकराकडे पण चला. भगवान शंकराकडे गेल्याच्या नंतर शंकर आपल्याला हे सगळंच्या सगळं सांगू शकतात. मग स्कंदाने 88,000 ऋषींची दिंडी नेली कैलासामध्ये. सगळ्या ऋषीसह कैलासामध्ये भगवान शंकराच्या समोर हे सगळे उपस्थित झाले. ऋषी सगळेच्या सगळे आलेले 88,000 ऋषी स्कंद त्यांच्या समोर उपस्थित झालेले. शंकर पार्वतीचा संवाद चालू होता. शंकर उच्चासनावर बसलेले होते, पार्वती खाली बसून काही विचारत होते. आणि एवढ्यात स्कंद ऋषींना घेऊन आल्याच्या नंतर स्कंदाने समोर जाऊन नमस्कार केला. ऋषीने आपल्या जागेवरून नमस्कार केल्याबरोबर भगवान शंकराने विचारलं, काय स्कंद, तुम्ही एकटे नाही, तुम्ही चिरंजीव आहात माझ्याकडे कधीही येऊ शकता, तुम्हाला एकट्याला यायला कधीही चालतं, पण या सगळ्या ऋषींना ज्या अर्थी तुम्ही माझ्याकडे घेऊन आलात त्या अर्थी काहीतरी विशेष येतोय. काय कारण? काय काम काढलं माझ्याकडे? स्कंदाने सांगितलं. यांना सगळ्याला मी पुराण सांगितलं. चांगलं झालं. मग चांगलं झालं. विस्ताराने याने श्रवण केलं. चांगलं झालं. अभ्यासपूर्ण पद्धतीने याने श्रवण केलं. सगळं चिकाटीनं सगळं लक्षात ठेवलं याने. बरं, छान गोष्ट. पण यांची पुढची एक जिज्ञासा आहे. त्या जिज्ञासेच्या संबंधानं मला काही यांना सांगता आलं नाही, म्हणून तुमच्यापर्यंत घेऊन आलो. काय जिज्ञासा? यांची जिज्ञासा अशी आहे की असा एखादा देव सांगा तो सर्व देवमय असावा, असं एखादं तीर्थ सांगा ते सर्व तीर्थमय असावं, असं एखादं क्षेत्र सांगा ते सर्व पापनाशक असावं, असा एखादा संत असावा की तो सर्व संतांच्या दर्शनाची फलश्रुती देणारा असावा. हे सगळंच्या सगळं एक स्थानावच्छेदानं त्यांना पाहिजे आहे. एक स्थानावच्छेदानं, एक केंद्रिततेनं, एका स्थानामध्ये सगळं असलं पाहिजे अशी यांची जिज्ञासा आहे. असं ते सांगू शकतात. भगवान शंकराने सांगितलं, बसा बसा, फार चांगली गोष्ट झाली म्हणे. का? योग्य वेळेला आलात. काय? पार्वतीनं आता हाच प्रश्न विचारला म्हणे, तिला उत्तर द्यायचं होतं. एकटीला सांगण्यापेक्षा एवढे श्रोते एकदम मिळाली मला, केवढी आनंदाची गोष्ट आहे. तुमचाही प्रश्न तोच आहे आणि तिचाही प्रश्न तोच आहे. वेगळं वेगळं प्रवचन करत बसायची गरज नाही मला. एका प्रवचनामध्ये काम झालं. ते एका दगडात 2 पक्षी मारणं, आमचे गुरुजी म्हणायचे तसं म्हणून एका दगडात 2 फळं पाडणं म्हणावं. आपण वारकरी पक्षी मारणं कशाला पाहिजे आपल्याला? एका क्रिया व्यर्थ करी प्रसिद्धा. एकाच क्रियेमध्ये 2 कार्य होऊन गेली. एकाच प्रवचनामध्ये तुमच्या शंकेचं समाधान, हिच्या शंकेचं समाधान सांगतो म्हणे. आणि मग रामदेवरायाने हा संदर्भ उचलला आणि पंढरीचा महिमा सांगत असताना आपल्याला काय सांगितलं? ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. सकळ तीर्थ माझ्या न काढू. सकळ तीर्थे माझ्या न काढी. सकळ तीर्थे माझ्या न काढी. सकळ तीर्थे माझ्या न काढी. युक्ती पुंडलिका जवळी. युक्ती पुंडलिका जवळी. पुंडलिका जवळी. पुंडलिका जवळी. करते आंघोळी वंदिती चरण. करते आंघोळी वंदिती चरण. करते आंघोळी वंदिती चरण. करते आंघोळी वंदिती चरण. शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी.